तिथून दक्षिण दिशेला खडक आणि दुशेन हे दोन प्रकारचे राक्षस शौन्या टाकून राहत होते. हा राक्षसाचा क्षय करण्यासाठी ब्रह्मदेवाला विष्णूने प्रतिज्ञा दिली होती. धर्माचा क्षय करणारे जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांचा क्षय करण्यासाठी मी रामाचा अवतार धारण करून त्यांनी समाज प्रसिद्ध वाटले. त्या दक्षिणेचे पंचवीस होते नाशिक रावणाने सीतामायला श्रीलंकेला घेऊन गेला. त्यावेळेला रामदास आपले राम लक्ष्मण दक्षिण दिशेला गेले, हा सह्याद्रीतून गेले. त्यावेळेला त्या ठिकाणी तोंडूची रामगड, झाडीचे रामगड या ठिकाणी काही निर्मित होते. त्यानंतर आपले वाल्मिक रामलिंग बेट, तांबरीमाला मंदिर करण्यासाठी